conclusion, just a rotten piece of fruit. So I'll end up dying slowly, rotting away. See, I just want to be able. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बजाजच्या आपल्या मराठी चॅनलमध्ये. तर आज आपल्या गाडीचं बऱ्यापैकी काम आवरलेलं आहे. तुम्ही बघू शकता बॅटरी फिटिंग आज फायनल झाली. एक मिनिट, बॅटरी आणि कंट्रोलर ही मेन फिटिंग आहे जी कंप्लीट झालेली आहे. तर हे बघू शकता, इथं आपण एक नट बोल्टवरती कंट्रोलर फिट केलेला आहे. बॅटरी फिटिंगसाठी इथं वेल्डिंग चॅसिसला आणि इथं चॅसिसला वेल्डिंग केलेली आहे. आणि मधून सेंटरला एक सेंटर बोल्ट टाकून आपण खालच्या चॅसिसला ह्याच्या पट्टीला खाली एक, इथून बघू शकता तुम्ही, एक सेंटरला एक पट्टी आणि एक नट आहे खाली, एक आडवी पट्टी. आणि थ्रोटलची फिटिंगसुद्धा ओके झाली. ब्रेक लिव्हर. तर नेक्स्ट व्हिडिओ कनेक्शनची नक्की लवकरच मिळेल तुम्हाला. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.